अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. अत्यंत मला खेद वाटतो की आपल्या महाराष्ट्रातला देवेंद्र फडणवीसांसारखा एक ॲरोमको कंपनीची जशी काही दलाली घेतलेली आहे अशा पद्धतीचं वक्तव्य ज्या पद्धतीने त्यांनी केलं त्याचा मी धिक्कार करतो आणि मी त्यांना आव्हान देतो. हिम्मत असेल तर तुम्ही तुमच्या गृहमंत्री पदाचा वापर करा, पोलीस यंत्रणेचा वापर करा आणि ज्या आमच्या स्थानिक बारसूचे लढा लढणारे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्या कोणाला बेंगलोरमधून फंडिंग होते त्याचं नाव जाहीर करा, चोरून ठेवू नका. आणि जर ही हिंमत नसेल तर तुम्ही विधान परिषदेतलं तुमचं विधान मागे घ्या, नाहीतर राजीनामा द्या, हे मला त्यांना जाहीर सांगायचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.